नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. अखेर 8व्या दिवशी खानियाळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण थांबलं. मुंबई गोवा महामार्गालगतच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा. आणि तर अपघाताची जबाबदारी पालकमंत्री घेणार का, सुशांत नाईक यांचा सवाल. आता पाहूया सविस्तर बातम्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. पाहूयात. संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव 100% केला जातो. बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे. पार्टनरशिप, हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार. इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकार. मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून याने ते तू महा मी तो, तू महा मी तो असं करायला सुरुवात केली. फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी 100% हेच करायला यायले, काही काढायले कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतात, कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं. आता तुम्ही समर्थन करता त्या मागे? अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाच काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं. पण मारहाण लक्ष समर्थन हटायचं. आहेच ना. अरे मी महाराजांनी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय. म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जात आहे. राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढितोय, ते त्याचं काढितोय, आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे. आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना. आणि ते संतोष भैयाचं मॅटरचं लक्ष हटवायचं. हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही, फमर्थन नाही करणार. आपण कवाच करीत नाही. आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही तर लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येत. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत. तो महा दाखव, मी तो दाखवतो. म्हणजे आता हे दाखवदाखी सुरू झाली. आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे त्यांचे दाखविते ना. बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळण्यासारखा खेळ आहे आता. पण काय उद्देश आहे? 2-2, 2.5, 3-3 वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या, ज्यांच्यात भांडणं झाली, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत नाही, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण. नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुरवणी जॉबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार. नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार. त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं. आतून एकच. मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत, याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात. हे मॅटरची संतोष भाईच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी, म्हणतो मी सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे. रडायला मग तो हल्ल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता हे एकामेकाचे काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू दे, यांना पार्टीला हडसूल जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता सोडित नाही पाहिजे म्हणतो, इथं हडसूलला सोडून टाका यांना. पण उद्देशातून आम्हाला तो विचित्र दिसतो. आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भाईच्या प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष 2-2, 3-3 वर्षाचे विषय इतका ऐकायचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमकं कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.25-2 वर्ष एखाद्या दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय? एक बघा, ही आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना. आताच कस काय? इथून मागं नव्हतं तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं
यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली. सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्यांनी काय करायचं? हे जर असं ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, याने त्याचं काढायचं, त्याने त्याचं काढायचं, आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही. म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच. घुसले आता यांनी हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय. आता ते सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का व्हायना तक्रार, शागळी, बोलाबोली. आता काय काय साधं चालता बी काय झाले, मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकमेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे. आता ते यांचं काढ, आता हे त्यांचं काढतात, लगेच त्यांची दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. अरे यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा. त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उंची एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भाईच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरे. तिलारी धरण परिसरालगत जुने शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी कायमस्वरूपी बंद कराव्यात या मागणीसाठी सुरू असलेलं खान्याळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 7व्या दिवशी सुरू होतं. गोवा राज्याच्या जलस्रोत विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी शिरंगे येथे जात खाणींची पाहणी करत याबाबत आश्चर्य व्यक्त केलं. तिलारी धरणालगत शिरंगी हद्दीत काळ्या दगडाचं सुरू असलेलं उत्खनन कायमस्वरूपी बंद करावं या मागणीसाठी खान्याळे ग्रामस्थांनी येथील शिव परिसरात गुरुवारपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली. मात्र उपोषणकर्त्यांची मागणी पूर्ण करण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्यानं उपोषण चालू ठेवण्याची नामुष्की त्यांच्यावरती उडवली आहे. त्या उपोषणाला महसूल व जलसंपदा विभागाचे अधिकारी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र उपोषणकर्ते खाणी कायमस्वरूपी बंद करा या मतावरती ठाम राहिल्यानं हे उपोषण 7व्या दिवशी सुरू आहे. तिलारी धरण परिसरात उत्खनन करणं धोक्याचं आहे, तिथे मोठमोठे सुरुंगस्फोट होत असल्याचं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरच जलस्रोत खात्याच्या अधिकाऱ्यांमार्फत येथील वस्तुस्थितीची पाहणी करून चौकशी केली जाणार असल्याचं गोवा राज्याचे जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार या विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी बुधवारी तिलारी परिसरात असलेल्या काळ्या दगडांच्या खाणींना भेट दिली. तेथील वस्तुस्थिती पाहून ते अचंबित झाले. याबाबतचा परिपूर्ण अहवाल सादर करणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे वाहतुकीस अडथळा ठरणारा व धोकादायक असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील गादी कारखाना असलेलं बांधकाम गुरुवारी जमीनदोस्त झालं. महामार्ग प्राधिकरणानं ही कारवाई पोलीस बंदोबस्तात केली. महामार्गावरील धोकादायक वळणावरती अनधिकृत असलेल्या अवाढव्य बांधकामावरती अखेर हातोडा पडलाय. हाय व्होल्टेज विद्युत लाईनच्या खाली महामार्गालगत ओरोस बुद्रुक सर्वे नंबर 37 हिस्सा नंबर 33 या क्षेत्रामध्ये सुब्रानी यांनी बेकायदेशीर बांधकाम केलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात गादी कारखाना व फर्निचर व्यवसाय सुरू होता. फर्निचरसाठी गादी कारखान्यात येणाऱ्या ग्राहकांमुळे व थेट महामार्गावरच वाहन पार्किंग होत असल्यामुळे वळणावरील हे क्षेत्र धोकादायक बनलं होतं. यापूर्वी महामार्गावर अनेक अपघात झाले होते. याबाबतची तक्रार महामार्ग प्राधिकरण व तहसीलदार यांच्याकडे झाली होती. दरम्यान गुरुवारी पोलीस बंदोबस्तात ही बेकायदेशीर इमारत जमीनदोस्त करण्यात आली.
सिंधुदुर्गातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडला. ही आगीवेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे. यावर्षी गिरिजानाथाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी टेंबवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत यांच्या घराजवळच्या फणसाच्या झाडाची निवड करण्यात आली होती. हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तळकोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो. अशीच एक आगीवेगळी पूर्वापार चालत असलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली या गावात सुरू आहे. या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र येत ठरवतात. मग ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. हिंदू संस्कृतीत वड, औदुंबर, पिंपळ अशा वृक्षांना देवत्व मानलं जातं. अशीच एक परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं. राज्यात सर्वत्र होळी सण हा पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. सांगलीत होळी सणाला सुरुवात होते ती महाशिवरात्रीपासून आणि गिरोबाच्या उत्सवापासून 8 दिवस हा उत्सव सुरू असतो. या उत्सवात जिल्हावासियांबरोबरच गोवा, कर्नाटक भागातूनही भाविक दरवर्षी मोठ्या संख्येने दाखल होतात. मध्यरात्री लाखोंच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. करूळ घाट रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं हे आम्ही वारंवार सांगत आहोत. मात्र सत्ताधारी याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराला पाठीशी घालत होते. आता करूळ घाटात रस्त्याला पडलेल्या भेगा ह्या त्या निकृष्ट कामाचा नमुना आहे. अशा निकृष्ट कामामुळे अपघात झाला तर त्याची जबाबदारी पालकमंत्री नितेश राणे घेणार का, असा सवाल युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे. कोकणसात लाईव्हने करूळ घाटातील निकृष्ट दर्जाच्या कामाचं वास्तव समोर आल्यानंतर नाईक यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले नाईक पाहूयात. नमस्कार. आज सोशल मीडियाद्वारे मला एक बातमी कळलेली आहे की जो गगनबावडा आपला घाट आहे आणि त्यामध्ये झालेलं काम आहे, ठेकेदाराने केलेलं काम, त्याला मोठी जवळजवळ 30 मीटरची भेग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. आणि असं निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने केलेलं आहे. हे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या माध्यमातून आम्ही गेली 6 महिने आम्ही आंदोलनं करतोय, निवेदनं देतोय की हा काम सगळ्या ठेकेदारांनी बोगस केलेला आहे आणि त्याने क्वालिटी त्या ठिकाणी वापरली गेली नाही. आम्ही पावसाच्या आधी सुद्धा ज्यावेळी भिंत कोसळली होती त्यावेळी सुद्धा आम्ही पत्रकारांसोबत त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना दाखवून दिलं होतं की हे काम किती नीच दर्जाचं झालेलं आहे. ठेकेदाराने एक निच्चांकी दर्जाचं हे काम केलेलं आहे दाखवून दिलं होतं. खरं म्हणजे ह्या कामाची क्वालिटी तपासणं ही प्रशासनाची जबाबदारी होती, हायवे अधिकाऱ्यांची जबाबदारी होती, कलेक्टरांची जबाबदारी होती आणि इव्हन इथल्या स्थानिक आमदारांची, म्हणजे ज्यावेळी इथले स्थानिक आमदार नितेश राणे होते त्यांची होती, पालकमंत्री म्हणून त्यांची होती आणि त्यांनी आज तो महामार्ग सुरू केलेला आहे. आणि अशा क्वालिटी नसलेल्या काम नसलेल्या ठेकेदाराला तुम्ही अभय दिलेला आहे. गेली जवळजवळ 2 वर्ष ह्या ठेकेदारासाठी हा घाट होता, हा बंद ठेवण्यात आलेला होता. तरी पण बंद ठेवून हा ठेकेदार सिंधुदुर्गाचा जावई असल्यासारखा वावरत होता आणि याच्यासाठी पूर्ण घाट बंद ठेवण्यात आला होता. आणि एवढा घाट बंद ठेवून सुद्धा ह्या कामाची क्वालिटी जर होत नसेल
तर इतके जे प्रशासन याच्यावरती खुश आहे. कलेक्टरनी ऑर्डर ठेवलेली होती की जवळजवळ 2 वर्ष हा घाट बंद होता, तरी पण जर याला भेगा पडताय तर ह्याला जबाबदार कोण आहे? आणि जर ह्या असे निकृष्ट दर्जाचं काम होऊन जर कोणाचा अपघात झाला, कुठच्या गाडीचा अपघात झाला, तर ह्याला जबाबदार कोण राहील? पालकमंत्री महोदयांना हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे की ह्याला जबाबदार कोण राहणार? तुम्हाला कमिशन मिळालं म्हणून एखाद्या ठेकेदाराला किती वावराला द्यायचं? 2-2 वर्ष त्या ठिकाणची कामं 2-2 वर्ष त्या ठिकाणचं काम घाटमार्ग बंद ठेवायचा आणि ठेकेदाराला पूर्ण सूट द्यायची, ही पूर्णपणे जबाबदारी पालकमंत्री नितेश राणेंची आहे. हे जर काम ह्या अपघात कुठचा घडत असेल, एखाद्या अशा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जर अपघात घडला तर जबाबदार पालकमंत्री नितेश राणे राहणार आहेत. फक्त स्वतःचं कमिशन घेऊन या ठेकेदाराला पूर्णपणे सूट देण्याचं काम याच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे. देवगड येथील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील संरक्षण कठडा बऱ्याच दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत असल्यामुळे येथे अपघाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुणकेश्वर जत्रेपूर्वीच या संरक्षक कठड्याचं काम केलं जाणार होतं, मात्र अद्याप त्यावरती कोणतीही मलमपट्टी करण्यात आली नसल्यामुळे तेथील नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी अनेक पर्यटक असतील, भाविक असतील, तर या ठिकाणी ते येत असतात, ये जा करत असतात. मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक या ठिकाणी सुरू असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी विदेशी देशी पर्यटक देखील येत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या मागे कशा प्रकारे जे आहे ती या ठिकाणी संरक्षण कठडा जो आहे तो तुटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे त्याची एका तुटलेली हेतून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मोठी अवजड वाहने या ठिकाणी वाहतूक करत असतात. वेळोवेळी आपण या ठिकाणी पाहत असतो कशा प्रकारे या ठिकाणी प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. आपण पाहू शकता प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी वेळीच त्याची योग्य दखल घ्यावी अशी येथील नागरिकांची मागणी आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश तुखंडे, देवगड. शिरोडा श्रीदेवी माऊली मंदिरात तब्बल 10 दिवस सुरू असलेल्या सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळ्याची सांगता बुधवारी 12 मार्चला झाली. या सोहळ्याला लाखो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवत श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेतलं. सहस्त्रचंडी अनुष्ठान समाप्ती दिवशी सकाळी ब्राह्मणविधी संपन्न झाले. यानंतर दुपारी सामुदायिक गारणं घालून महाआरती करण्यात आली. यानंतर उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी श्रीदेवी माऊलीचा पालखी सोहळा संपन्न झाला. यानंतर देवस्थानच्या अवसारी देवतांना हाक मारून संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित संपन्न झाल्याचा शब्द घेऊन गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. श्रीदेव माऊली मंदिर ते शिरोडा वेळागर नजीक खाडीपर्यंत ढोल ताशांच्या गजरात या गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. या विसर्जन मिरवणुकीत हजारो शिरोडावासीय ग्रामस्थ भाविक सहभागी झाले होते.
कणकवली बाजारपेठेतील अपघातग्रस्त गायीला वैभववाडी खांबाळे येथील गायवासरू गोशाळेनं आसरा दिला. या गायीवरती सध्या उपचार सुरू आहेत. गोशाळेच्या या सेवेबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. कणकवली बाजारपेठेत सतत फिरणारी एक गाय अपघातग्रस्त झाली होती. तिच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. ही माहिती काही व्यापाऱ्यांनी खांबाळे येथील गाय वासरू गोशाळेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली. गोशाळेच्या पदाधिकाऱ्यांनी कणकवलीत जाऊन ती अपघातग्रस्त गाय खांबाळे येथील गोशाळेत आणली. तिच्या पायावर सध्या उपचार सुरू आहेत. गोशाळेच्या या कार्यामुळे त्या गायीला एक प्रकारे जीवदानच मिळालंय. त्यामुळे सर्वांकडून कौतुक होत आहे. तर आपण गायवासरू गोशाळा या ठिकाणी वैभववाडी खांबाळे या ठिकाणी आहोत. मागच्या शिवरात्रीच्या दिवशी ही कणकवलीतून शिवरात्रीच्या 2 दिवसांनी कणकवलीतून आणलेली गाय आहे. तिचा एक पुढचा पाय नाही आहे. काही ॲक्सिडेंटमुळे तिचा पुढचा पाय तिने गमावलेला आहे. कोरोनानंतर ही अशीच भटक्या स्वरूपामध्ये कणकवलीत फिरत होती आणि त्यावेळेला कणकवलीतल्या व्यापाऱ्यांनी आम्हाला इन्फॉर्म केल्याच्या नंतर आम्हाला असं समजलं की 2 दिवसा अगोदर ती गाय यायलेली होती. तिने एका छान वासराला जन्म दिला होता आणि तो वासरू रात्री 2 वाजता जन्मल्यामुळे कोणत्याही नागरिकांचं त्या ठिकाणी लक्ष गेलं नाही आणि त्या वासराला कुत्र्यांनी अक्षरशः म्हणजे बेहाल करून मारून टाकलं. आणि आम्हाला ही बातमी लागताच गायवासरू गोशाळेला ही बातमी लागताच व्यापाऱ्यांनी कळवलं आणि दुसऱ्याच दिवस आम्ही त्या गायीला कणकवली येथून रेस्क्यू करून आज सुखरूपपणे गोशाळेमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्याचप्रमाणे आणखी एक दुसरी गाय, तिचा पाय फ्रॅक्चर होता, त्या गायीला सुद्धा याच गायीसोबत घेऊन आलेलो आहे. बिचारीनी आपलं एक वासरू गमावलेलं आहे. ज्याप्रमाणे तिला दुःख झालेलं आहे तसंच आम्हालाही त्यात भरपूर दुःख झालेलं आहे की कुठेतरी गोशाळा असताना अशा प्रकारे गायी जर भटक्या स्वरूपात फिरत असतील तर प्रत्येक नागरिकांनी एक जागरूक नागरिक होऊन एक गायींसाठी आणि गोरक्षणासाठी पुढे येऊन आणि गोशाळा चालण्यासाठी बरेच संसाधनाची गरज लागते. जसं म्हणा तुम्ही चारा म्हणा, एक त्याच्यानंतर लागणारा प्रत्येक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांचा औषधोपचार म्हणा आणि एक निवारा शेड. आता या गायींना निवारा शेडची आपल्याला गरज आहे. गोशाळा काही आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे आपण
गोशाळा आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे आपण गोशाळेला जास्तीत जास्त एक सडक मदत करायची. आता 140 गोवंश आहेत. सिंधुदुर्गातली एकमेव अशी मोठी गोशाळा आहे ज्या गोशाळा जी आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे एक प्रत्येक नागरिकाने एक स्वतः पुढाकार घेऊन एक आध्यात्मिक माणसांनी पुढे येऊन एक धार्मिकतेने गायींचं संरक्षण आणि गोवंश वाढवणे वाचवण्यासाठी प्रयत्न करायचे आणि गायीच्या रक्षणासाठी प्रत्येक माणसांनी पुढे यायचं आहे असंच मी सर्वांना एक सविनय निवेदन देतोय. धन्यवाद. त्याच्यानंतर आमचे गोरक्षक निलय सर आहेत. नमस्कार, मी गोरक्षक निलय शेरे. आपला उद्देश एवढाच आहे गायवासरू गोशाळेचा, ती गोवंश वाढवणे आणि गोवंश टिकवणे. एक पण गाय कत्तलखान्यात जाऊ नये हा उद्देश आहे आमचा. आत्तापर्यंत 100च्या वर गायींना वाचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो. जे गायी ॲक्सिडेंटल असतात, रस्त्यावर सोडलेल्या असतात, बरोबर ना, आणि अशा काही भाकड गायी असतात, सगळ्या भाकड गायी आहे. दुधाचं काही उत्पन्न वगैरे काय नाही या गायींपासनं. उद्देश फक्त एवढाच आहे की गोवंश वाचवणे आणि गोवंश टिकवणे. एक पण गाय आम्हाला कत्तलखान्यात जाऊ द्यायची नाही, हाच उद्देश गायवासरू गोशाळेचा आहे. नमस्कार, मी केशव सुभाषचंद्र परांजपे. आता ज्याप्रमाणे आमचे निलेश शेरे सर म्हणाले तर त्याप्रमाणे एकही गाय कत्तलखान्यात जाऊ नये आणि शिवाय प्रत्येक माणसाला ज्याप्रमाणे हक्काचं घर असतं ना त्याप्रमाणे प्रत्येक गायीला एक हक्काचं घर मिळावं अशी एक इच्छा आमची नेहमी असते. आणि आमच्या या कपिला गायीला, आम्ही कपिला असं नाव ठेवलं, या आमच्या गायीला हक्काचं घर मिळालं त्यावेळेला मनापासून आनंद झाला. आणि तुम्ही जास्तीत जास्त पुढे येऊन जर का मदत केलात ना तर नक्की जास्तीत जास्त गायींना हक्काचं घर मिळवून देण्यात आम्ही सक्षम होऊ. त्यामुळे जास्तीत जास्त पुढे येऊन आम्हाला सहकार्य करावं अशी सविनय विनंती आहे. धन्यवाद. तिलारी धरणाच्या जलाशयालगत शिरंगी हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी उत्खनन कायमस्वरूपी बंद होण्याच्या मागणीबाबत पालकमंत्री नितेश राणे यांच्या सकारात्मक निर्णयामुळे गुरुवारपासून सुरू असलेलं उपोषण अखेर गुरुवारी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या उपस्थितीत पालकमंत्री नितेश राणे यांच्या मध्यस्थीनं मागे घेण्यात आलं. पुढील आदेश होईपर्यंत शिरंगी येथील सर्व काळ्या दगडाच्या खाणी बंद करण्यात येत असल्याचे आदेश जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिले आहेत. याबाबत पालकमंत्री यांच्या मध्यस्थीने झालेल्या निर्णयाचं पत्र त्यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी उपोषणस्थळी सकाळीच दाखल होत उपोषणकर्त्यांना सुपूर्द केलं. यावेळी चर्चा करत उत्खनन होत असलेल्या खाणी चौकशी करून कायमस्वरूपी बंद करण्याबाबत पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी सदर खाणपट्टे बंद करण्याबाबत पत्र दिल्याची माहिती दिली. त्यानंतर खानाळे ग्रामस्थांनी उपोषण मागे घेत असल्याचं जाहीर केलं. आपले खानाळे गावाचे 6 तारखेपासून इथं उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणाची दखल माननीय आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून आमचे आदरणीय जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी हे इथं येऊन आमच्याशी चर्चा करून हा प्रश्न आपण तडीच नेतो म्हणून आम्हाला वचन दिलं होतं. त्याचप्रमाणे ते कलेक्टर साहेबांशी बोलून त्याच्यावर आज तोडगा काढलेला आहे. ते पत्र आपल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणीतरी वाचून दाखवावे ही मी विनंती करतो. प्रति वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा कार्यालय सिंधुदुर्ग. विषय होता न्याय मिळवण्यासाठी लोकशाही मार्गाने उपोषण करणार असलेल्याबाबत. तर त्यामध्ये असं आहे की वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग येथे अल्पमुदत मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग येथे अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा परवाने कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तेथील गावातील पाण्याच्या स्रोतावर विपरीत परिणाम होणार असल्याबाबत कळवले आहे. तरी आपण मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग गावातील उपलब्ध पाणी स्रोताबाबत तपासणी करून तपासणी अहवाल या कार्यालयास तात्काळ सादर करावा. दुसरं पत्र हे कार्यकारी अभियंता सिंधुदुर्ग पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभाग चराठे सावंतवाडी यांना दिलेलं आहे. वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग येथील काही अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तिलारी धरणास धोका असल्याबाबत कळवले आहे. तरी आपण तिलारी धरणाची तपासणी करून सदर काळा दगड खाणपट्ट्यापासून तिलारी धरणास धोका आहे अगर कसे याबाबत तांत्रिक तपासणी करून या कार्यालयास तात्काळ सादर करावा.
तिसरं पत्र हे उपविभागीय अधिकारी सावंतवाडी व तहसीलदार दोडामार्ग यांना दिलेलं आहे. वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग येथे जिल्हा सिंधुदुर्ग येथील अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा परवाने कार्यरत आहेत. पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तिलारी धरणात तसेच सदर गावातील पाण्यावर विपरीत परिणाम होणार असल्याबाबत कळवले आहे. त्या अनुषंगाने आपणास निर्देश देण्यात येत आहेत की मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग येथील कार्यरत अल्पमुदत गौण खनिज परवाने तसेच काळा दगड खाणपट्टा परवाने पुढील आदेश होईपर्यंत बंद करण्यात यावेत. तसेच सदर ठिकाणामधून कोणत्याही प्रकारचे उत्खनन व वाहतूक होणार नाही याबाबत संबंधितांस सक्त सूचना देण्यात याव्या व तसे निदर्शनास आल्यास संबंधितांवर नियमोचित कार्यवाही करून अहवाल या कार्यालयात सादर करावा. जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. आपल्या या खांद्याळे गावातील सगळे ग्रामस्थ म्हणजे परवा रात्री आपल्याकडे भेट झाली होती आणि त्याच्यानंतर तात्काळ मला वाटतं इथूनच आपण पालकमंत्री महोदयांची रात्री उशिरा त्यांच्याबरोबर चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे तात्काळ त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांची जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांची सूचनासुद्धा प्रशासनाला तशाच प्रकारची होती की ग्रामस्थांची जी मागणी आहे ती समजून घ्या आणि तात्काळ आधी पहिल्यांदा तिथलं जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करा आणि त्याला रीतसर स्थगिती द्या. तोंडी स्थगिती नको, ती कागदोपत्री द्या. आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याकडे भेट झाली होती आणि त्याच्यानंतर तात्काळ मला वाटतं इथूनच आपण पालकमंत्री महोदयांशी रात्री उशिरा त्यांच्याबरोबर चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे तात्काळ त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांशी जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांची सूचनासुद्धा प्रशासनाला तशाच प्रकारची होती की ग्रामस्थांची जी मागणी आहे ती समजून घ्या आणि तात्काळ आधी पहिल्यांदा तिथलं जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करा आणि त्याला रीतसर स्थगिती द्या. तोंडी स्थगिती नको, ती कागदोपत्री द्या. आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदयांनी ती सूचना मान्य केली. त्यांनी प्रशासनाला तशा लेखी सूचना दिल्या की खाणीचं अधिकृत अनधिकृत जे काही काम आहे ते तात्काळ कालच्या दिवसापासून त्यांनी स्थगित केलं आणि हे करत असताना आपली जी दुसरी मागणी होती की या भागाचा एक ATS सर्वे व्हावा, कारण तो सर्वे नसल्यामुळे नेमकं कुठल्या क्षेत्रामध्ये परवानगी घेतली आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये खाण चालू आहे, या सगळ्याचा सर्वे नंबर काय आहे, त्याचं क्षेत्र कुठलं आहे ती निश्चिती होत नाही. त्याच्यामुळे त्यासुद्धा विभागाला त्यांनी सूचना केली आहे की त्याचा एक ATS सर्वे करून त्याचा अहवाल रीतसर सादर करा. तिसरा जो मुद्दा आपण त्या दिवशी उपस्थित केलेला होता की या सगळ्या उत्खननामुळे या डोंगराची क्षमता जी कमी झाली आहे असं आपलं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि होण्याची शक्यता आहे असं आपलं म्हणणं होतं. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी जिओलॉजिस्टला सुद्धा तशा प्रकारच्या लेखी सूचना केलेल्या आहेत की त्याचासुद्धा अहवाल त्या ठिकाणी सादर झाला पाहिजे आणि त्याच्याचबरोबर या सगळ्याबरोबर त्यांनी या ठिकाणी तिलारी धरणाशी संबंधित विभागाला सुद्धा या ठिकाणी सूचना दिल्या आहेत, लेखी सूचना दिल्या आहेत की आपण जो 200 मीटरची हद्द आहे, 500 मीटरची हद्द आहे, आपण जे एका पत्रामध्ये याच विभागाचं उत्तर असं आहे की हे त्या क्षेत्राच्या आतमध्ये आहे आणि बेकायदेशीर आहे आणि दुसऱ्या त्याच विभागाचं दुसरं पत्र आहे की त्या ठिकाणी ते हद्दीच्या बाहेर उत्खनन चाललं आहे. तर या संदर्भातला एक रीतसर अहवाल त्यांनी मागवलेला आहे. आता हे सगळे अहवाल जेव्हा प्राप्त होतील त्यानंतर इथल्या ग्रामस्थांची आणि प्रशासनाची एक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी होईल की जेणेकरून ते आलेले अहवाल आणि आपलं म्हणणं याच्या संदर्भात एक सविस्तर चर्चा होईल. ही बैठक कदाचित पालकमंत्री महोदयांच्या समोर घेण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे की जेणेकरून तुमचे प्रश्न कायमस्वरूपीचे या ठिकाणी निकाली निघाले पाहिजेत. जर जे काय बेकायदेशीर उत्खनन चालू असेल ते तात्काळ त्या ठिकाणी थांबवलं गेलं पाहिजे आणि आपलं जे म्हणणं आहे की या ठिकाणी या डोंगराची सुरक्षितता किंवा या धरणाच्या अनुषंगाने किंवा त्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काही मागचे इतक्या दिवसापासून 6 तारीखपासून सातत्याने जे आंदोलन करताय ते तुम्ही जी मागणी लावून धरली आहे खरं तर या मागणीची दखल
पालकमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाचं काम चालू आहे आणि या माध्यमातून काम करत असताना पालकमंत्री महोदय या जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल, या जिल्ह्यातला नागरिक असेल, त्याच्या प्रत्येकाच्या मागणीला, योग्य मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न या सगळ्याच्या माध्यमातून करतायत. आणि म्हणून शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अखेर 8व्या दिवशी खानियाळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण थांबलं. मुंबई गोवा महामार्गालगतच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा. आणि तर अपघाताची जबाबदारी पालकमंत्री घेणार का? सुशांत नाईक यांचा सवाल. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.